Good afternoon, everyone. Am I audible? Yes, ma'am. Okay. Good afternoon, everyone. So today we are going to start chapter number 4, that is unit number 4, waveform generator. Okay. So till now we have studied 3 chapters, that is first chapter low power amplifier, second chapter high power amplifier, third feedback amplifier. ओके सगळ्या चॅप्टर मध्ये आपण एम्प्लिफायर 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 असं आपण एम्प्लिफायर शिकलो. ओके लो पॉवर एम्प्लिफायर मध्ये एम्प्लिफायर विच ऑपरेट्स ऑन लो लेवल सिग्नल that we have studied. In second unit number 2, high power amplifier. In that we have studied amplifier which works on the high level signals. So the output is high. So output is either power or current. Then unit number 3 we have studied feedback amplifier. Okay, so amplifiers are given, some part of output is again given as an input to that amplifier, and that feedback amplifier we have studied negative feedback amplifier. Okay, feedback amplifier चे types पाहिले होते, त्यातला आपण negative feedback हे type आपण पाहिले. Okay, then unit number 4 is a type of feedback amplifier and that is called as oscillator. Okay, so here the chapter is waveform generator. Now what is the meaning of waveform? Can anyone tell me what is waveform? कोण सांगू शकतं का? Waveform, it is a curve of signal. तो काय आहे? कर्व आहे. ओके नाही? So it is curve of signal representing that signal. So it can be either sinusoidal, triangular, it can be a square wave, it can be a trapezoidal. Okay, it can be a ramp signal, it can be staircase. Okay, waveform म्हणजे काय तर
कर्व आहे आणि ते कर्व कशाचं आहे तर सिग्नल्सचं कर्व आहे. व्हॉट इज द मिनिंग ऑफ जनरेटर? सो जनरेटर इट जनरेट्स signals from mechanical energy to your electrical energy. तर मेकॅनिकल सिग्नल्सचं कन्व्हर्जन हे इलेक्ट्रिकल सिग्नल मध्ये जे कोण कन्वर्ट करतं त्याला आपण काय म्हणतो जनरेटर असं आपण म्हणतो. ओके, सो जनरेटर इज अ डिव्हाइस विच कन्वर्ट्स मेकॅनिकल सिग्नल्स इनटू युअर इलेक्ट्रिकल सिग्नल्स. देन व्हॉट इज द मिनिंग ऑफ वेवफॉर्म जनरेटर? सो वेवफॉर्म जनरेटर इट इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. ओके, तर दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून काय आहे? सो वेवफॉर्म जनरेटर इट इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस which produces sinusoidal waveforms. Okay, so it is a electronic device which converts mechanical signals into electrical signals which are nothing but the waveforms. Okay, waveform generator म्हणजे काय ते कळालं का? कुणाचं माईक चालू आहे? श्रीपाद नाईक नवरे. श्रीपाद नाईक नवरे म्यूट करा. हा म्यूट करा. तुम्हाला जेव्हा क्वेश्चन विचारण्यात येईल तेव्हा तुम्ही अनम्यूट करून आन्सर देत जावा. ओके, सो वेवफॉर्म म्हणजे काय? वेवफॉर्म इज नथिंग बट इट इज अ कर्व ऑफ सिग्नल and generator it is nothing but it converts mechanical signals into electrical signals. Then waveform generator म्हणजे काय? तर waveform generator is nothing but it is a electronic device which converts mechanical signals into electrical signals and that signals are nothing but your waveforms. कळालं का वेवफॉर्म जनरेटर म्हणजे काय? वेवफॉर्म जनरेटर म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, तो काय करतो मेकॅनिकल सिग्नल्स इलेक्ट्रिकल सिग्नल्स मध्ये कन्वर्ट करतो, त्याला आपण वेवफॉर्म्स म्हणतो. ओके, देन व्हॉट इज द मिनिंग ऑफ ऑसिलेटर? हे कळालं का वेवफॉर्म जनरेटर म्हणजे काय? Yes, ma'am. ओके, ओके, सो नेक्स्ट इज ऑसिलेटर. ओके, आता वेवफॉर्म जनरेटरलाच ऑसिलेटर म्हणतो किंवा ऑसिलेटरलाच वेवफॉर्म जनरेटर असं सुद्धा म्हणतो. ओके, सो दोन्ही वर्ड्स काय आहेत? सिनोनिम्स आहेत. ओके, दोन्ही समानार्थी शब्द आहेत. वेवफॉर्म जनरेटर म्हणजे वेगळे वेगळे वेवफॉर्म्स जनरेट करतात, त्याला वेवफॉर्म जनरेटर असं म्हणतो. आणि ऑसिलेटर इज नथिंग बट ऑसिलेटर इज अ वेवफॉर्म जनरेटर. ऑसिलेटर काय करतो? ऑसिलेटर सुद्धा वेगळे वेगळे फ्रिक्वेन्सीज वेगळे वेगळे वेवफॉर्म जनरेट करतो, त्यामुळे त्याला ऑसिलेट करतो तो फ्रिक्वेन्सी, त्यामुळे त्याला ऑसिलेटर असं म्हणतो. मग ऑसिलेटर म्हणजे काय ते आपण बघूया. नाव ऑसिलेटर इज अगेन अ इलेक्ट्रॉनिक सर्किट और इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस. ओके, ऑसिलेटर हे काय आहे? हे एक इलेक्ट्रॉनिक सर्किट आहे किंवा त्याला आपण इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे असं सुद्धा म्हणूया. तो काय करतो तर पिरियॉडिक सिग्नल्स ऑसिलेट करतो. इट ऑसिलेट्स पिरियॉडिक वेवफॉर्म, जनरली साइन वेव और स्क्वेअर वेव. आता पिरियॉडिकचा अर्थ काय हो? पिरियॉडिक मीन्स सेम अमाउंट ऑफ टाइम फॉर पॉझिटिव्ह and negative, or same amount of time for positive half cycle and same amount of time for negative half cycle. Unperiodic means you will get some signals like
ओके, तो इथं काय समांतर आहे का? सो दिस वेव इज फ्रिक्वेन्सी इज डिफरंट, द फ्रिक्वेन्सी ऑफ अनदर दिस वेव इज डिफरंट. पिरियॉडिक मीन्स there the frequency remains constant. ओके, सो ऑसिलेटर हे एक असं इलेक्ट्रॉनिक सर्किट आहे, असं एक एखादं इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे ज्याच्यामध्ये विच ऑसिलेट्स पिरियॉडिक वेवफॉर्म. ऑसिलेट्स म्हणजे काय? जनरेट करणे, ऑसिलेशन्स जनरेट करणे. ऑसिलेशन्स इज नथिंग बट कंटिन्युअस. ओके, सो इट ऑसिलेट्स दी पिरियॉडिक वेवफॉर्म. आणि पिरियॉडिक वेवफॉर्म कुठले जनरेट करतात ते? तर आयदर साइन वेव्ह और स्क्वेअर वेव्ह. मोस्टली आपण सगळ्या इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस मध्ये स्क्वेअर वेव्ह आणि साइन वेव्ह जनरेट करतो किंवा स्क्वेअर वेव्ह आणि साइन वेव्ह वरती जास्त ऑपरेशन परफॉर्म करतो. दरफोर इथे एक्झाम्पल घेतलेलं आहे जनरली साइन वेव्ह और स्क्वेअर वेव्ह. सो ऑसिलेटर दे मे जनरेट रॅम्प सिग्नल्स, ऑसिलेटर दे मे जनरेट ट्रायंग्युलर वेवफॉर्म्स. ओके, असं नाही की ऑसिलेटर फक्त साइन वेव्ह आणि स्क्वेअर वेव्हच जनरेट करतात. मोस्टली सगळ्या ऍप्लिकेशन्स मध्ये आपण साइन वेव्ह आणि स्क्वेअर वेव्ह वापरतो, म्हणून इथे दिलेलं आहे जनरली साइन वेव्ह अँड स्क्वेअर वेव्ह. ओके, सो ऑसिलेटर is an electronic device or circuit which generates periodic waveform, generally sine wave or square wave. That circuit is called as, or that device is called as oscillator. Okay, now here is the block diagram of oscillator. So this box is called as oscillator. Inside it contains some circuit. त्याच्या आतमध्ये काय असणार आहे? हे बॉक्स जरी ऑसिलेटर म्हणून लिहिलं असेल तर त्याच्या आतमध्ये काय आहे? इलेक्ट्रॉनिक सर्किट आहे. So here we are applying VCC as an input, okay, and we are getting output signal, AC output signal असं म्हटले तरीही चालेल, because we are getting sine and square wave, they are the AC output signal with respect to ground. Okay, हे त्या सर्किटचं ग्राउंड. Okay, and here they are provided two signals. Okay, first is output voltage control and output, second is output frequency control. आता हे काय आहे ते बघूयात. ओके, आता हे झालं तुमच्या ऑसिलेटरचं फर्स्ट डेफिनेशन. ओके, सेकंड डेफिनेशन इज दॅट, अजून एक डेफिनेशन आहे, अन ऑसिलेटर इज अ सर्किट विच जनरेट्स अल्टरनेटिंग करंट फ्रॉम युअर डीसी करंट विदाउट एनी एसी इनपुट. म्हणजे अँप्लिफायरला आपण काय करतो बघा. सो हे अँप्लिफायर सर्किट आहे, इकडे इनपुट आहे, सो इनपुटला तुमची साइन वेव्ह असते. ओके, आणि आउटपुटला तुम्हाला काय भेटते? अँप्लिफाईड साइन वेव्ह भेटते. ओके, हे तुमच्या अँप्लिफायरचं झालं. पण ऑसिलेटरला आपण कुठे इनपुट देतोय का? ऑसिलेटरला आपण कुठंच इनपुट देत नाही. द ओनली इनपुट इज VCC. VCC फक्त एक इनपुट आहे जे तुमच्या ऑसिलेटरला ऑन करण्यासाठी, ट्रिगर करण्यासाठी आपण दिलेले आहे. आणि त्या इनपुट सप्लाय वरतीच तुमचं काय होतं? AC आउटपुट सिग्नल जनरेट होते. आता ह्या साईडला जे पिन्स आहेत दे आर नॉट द इनपुट पिन्स. कुठं जसं एरो मार्क दाखवलेलं नाहीये. ओके, दे आर नॉट द इनपुट सिग्नल्स. ते काय आहेत? हे जे काही AC आउटपुट आहे हे आउटपुट सिग्नलचं अँप्लिट्यूड कंट्रोल करण्यासाठी आहे आउटपुट व्होल्टेज कंट्रोल नॉब, आणि त्याची फ्रिक्वेन्सी कंट्रोल करण्यासाठी त्याचा अजून एक नॉब आहे आउटपुट फ्रिक्वेन्सी कंट्रोल. ओके, म्हणजे ऑसिलेटरला, म्हणजे तुम्ही लॅब मध्ये फंक्शन जनरेटर पाहिलं असेल किंवा तुम्ही EMI मध्ये बघताय फंक्शन जनरेटर. कुणाचं माईक चालू आहे? बंद करा. शेळके सानिका, तुम्हाला काही बोलायचंय का? शेळके सानिका. ओके ओके, सो EMI मध्ये तुम्ही फंक्शन जनरेटर बघितलं असेल. फंक्शन जनरेटर काय करतो? वेगळे वेवफॉर्म जनरेट करतो, वेगळे फ्रिक्वेन्सी जनरेट करतो. ओके, मग त्याच्या साईडला बाहेरच्या बाजूला बटन्स असतात फ्रिक्वेन्सी वॅरी करण्यासाठी, व्होल्टेज वॅरी करण्यासाठी. तर ते जे बाहेरला जे काही कंट्रोल नॉब्स असतात दॅट आर नथिंग बट आउटपुट व्होल्टेज कंट्रोल नॉब अँड सेकंड इज आउटपुट फ्रिक्वेन्सी कंट्रोल नॉब. म्हणजे जे काही आउटपुट सिग्नल आहे त्या आउटपुट सिग्नलचं तुम्ही अँप्लिट्यूड, पीक टू पीक म्हणजे व्होल्टेज कंट्रोल करू शकता, चेंज करू शकता, किंवा जी काही फ्रिक्वेन्सी आहे टाइम्स पर डिव्हिजन ती फ्रिक्वेन्सी सुद्धा तुम्ही काय करू शकता? चेंज करू शकता. Therefore, another definition for oscillator is that, so it is a circuit which generates the AC output signal from the DC input signal. DC का? कारण की हे VCC आपला DC सिग्नल आहे. Therefore, it generates AC output signal from the DC input signal. So it is not having any AC input. Okay, so it is not having any AC signal at the input of oscillator. Oscillatorच्या input साइडला
कुठेच एसी सिग्नल नाहीये. ओके, मग जे काय आउटपुटला एसी सिग्नल डेव्हलप होतंय ते कुणा थ्रू होतंय, तर इट इज फ्रॉम द डीसी सप्लाय सोर्स, that is from VCC. Therefore, there is a second definition for the oscillator is that an oscillator is an electronic circuit which generates AC output signal from the DC signal and without any AC input AC signal at its इनपुट साइड. म्हणजे इनपुट साइडला कुठलं एसी सिग्नल न देता तो आउटपुटला एसी सिग्नल जनरेट करतोय आणि त्या आउटपुटला आलेला एसी सिग्नल तो कसं जनरेट करतोय, तर ह्या VCC सप्लाय कडनं म्हणजेच डीसी डायरेक्ट करंट कडनं तो काय करतो, जनरेट करतो. डायरेक्ट सप्लाय करंट कडनं तो आउटपुट एसी सिग्नल जनरेट करतो. त्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? आणि आउटपुटला तुम्हाला n नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी भेटतात. साइन वेव्ह, देन स्क्वेअर वेव्ह. Okay, again your triangular wave. Okay, again your ramp signal किंवा trapezoidal signal. असे वेगळे वेगळे वेव्हफॉर्म्स तुम्हाला ऑसिलेटरच्या आउटपुटला बघायला भेटतील. कोणाला काही डाऊट आहे का ऑसिलेटर मध्ये? कळालं का ऑसिलेटर म्हणजे काय? संकेत भोसले आहात का प्रेझेंट? बेदरेकर, श्रावणी. मॅम एकदा रिपीट सांगा ना ते ऑसिलेटर. हा, मग तुम्ही एवढं उशीर काय बघितलं? मी क्वेश्चन विचारला की मला रिपीट करा म्हणून सांगायचं, हो की नाही? शुभमोत्री, शेटे, मोदी आहेत का? मोदी. येस मॅम. हा, कळालंय का ऑसिलेटर म्हणजे काय? हो मॅम. पण शॉर्ट मध्ये एकदा रिपीट तर करणारच आहे मी. ओके, सो बघा अजून एकदा सांगते ऑसिलेटर म्हणजे काय. ऑसिलेटरचे 2 मेन डेफिनेशन्स आहेत. ओके, 2 मेन डेफिनेशन्स म्हणजे काय, एक तर त्याच्या ऍक्च्युअल कसं तो जनरेट करतात त्याच्यावर नाही, आणि एक ऍक्च्युअल त्याचं डेफिनेशन ऑसिलेटर म्हणजे काय. ओके, सो फर्स्ट डेफिनेशन ऑसिलेटर. ऑसिलेटर म्हणजे काय, तर ऑसिलेटर हे एक इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. ओके, तो पहिले आपल्याला माहित असलं पाहिजे इलेक्ट्रिकल डिव्हाइस आहे का, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस आहे का, मेकॅनिकल डिव्हाइस आहे. ओके, तर ऑसिलेटर हे काय आहे, ऑसिलेटर हे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे. आणि तो डिव्हाइस काय करतो, इट ऑसिलेट्स पिरियॉडिक वेव्हफॉर्म. तो काय करतो, पिरियॉडिक वेव्हफॉर्म्स तो जनरेट करतो. ओके, पिरियॉडिक म्हणजे काय, इक्वल अमाऊंट ऑफ टाइम फॉर पॉझिटिव्ह हाफ सायकल अँड फॉर नेगेटिव्ह हाफ सायकल. ओके, तर ऑसिलेटर काय करतं, तर पिरियॉडिक वेव्हफॉर्म्स तो जनरेट करतो. आणि जनरली मोस्ट पॉप्युलरली तो कुठले वेव्हफॉर्म जनरेट करतो, तर स्क्वेअर वेव्ह आणि साइन वेव्ह. ओके, का स्क्वेअर वेव्ह आणि साइन वेव्ह, बिकॉज तुमच्या मोस्ट ऑल ऑफ द इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस मध्ये किंवा इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस मध्ये आपण साइन वेव्ह आणि स्क्वेअर वेव्ह मोस्टली यूज करतो. त्यामुळे इथं म्हटलेलं आहे की जनरली इट जनरेट्स स्क्वेअर वेव्ह अँड साइन वेव्ह. ओके, म्हणजे फर्स्ट डेफिनेशन काय झालं की ऑसिलेटर हे एक इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइस आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस काय करतं, तर तो पिरियॉडिक वेव्हफॉर्म जनरेट करते आणि त्यातूनही जास्त तो साइन वेव्ह आणि स्क्वेअर वेव्ह जनरेट करतो. ओके, बघा परत एकदा, ऑसिलेटर इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस which oscillates periodic waveform, generally sine wave and square wave. Okay, and second definition काय आहे, तर this is the block diagram of oscillator in which oscillator is the main block to which we are applying VCC as an input. VCC आपण इनपुट म्हणून दिलेला आहे आणि आउटपुटला आपण काय घेतलेलं आहे, AC आउटपुट घेतलेला आहे. So output is alternating current, AC आउटपुट सिग्नल आहे. ओके, आणि लेफ्ट हँड साइडला जे काही दोन नॉब दाखवलेले आहेत, दोन जे लाईन्स ड्रॉ केलेले आहेत, ते लाईन्स काय आहेत, फर्स्ट लाईन आहे आउटपुट व्होल्टेज कंट्रोल आणि सेकंड लाईन आहे आउटपुट फ्रिक्वेन्सी कंट्रोल. आता हे काय कंट्रोल करायचंय, कसं कंट्रोल करायचं ते बघूयात. आणि लास्टला खाली काय आहे, सर्किटचं ग्राउंड. ओके, मग आता ह्या डायग्राम वरनं, ह्या ब्लॉक डायग्राम वरनं अजून एक त्याचं डेफिनेशन आहे, ते म्हणजे काय, तर आपण इथं काहीच इनपुट दिलेलं नाहीये. जसे की आपण अँप्लिफायरला देतो, अँप्लिफायरला ट्रान्झिस्टर ऑन करण्यासाठी आपण VBB आणि VCC सप्लाय देतो. ओके,
पण जे सिग्नल अँप्लिफाय करायचं आहे ते सिग्नल आपण स्पेशली अँप्लिफायरच्या सर्किटरीला देतो. ओके, आणि मग आउटपुटला तुम्हाला अँप्लिफाईड सिग्नल भेटते. बट इन ऑसिलेटर वी हॅव नॉट अप्लाइड एनी इनपुट AC सिग्नल ॲज अ इनपुट. ओके, म्हणजे AC सिग्नल कुठंच इनपुट म्हणून ह्या बॉक्सला दिलेला नाहीये. मग त्याच्यावरनं त्याचं डेफिनेशन काय आहे, तर ऑसिलेटर इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस विच जनरेट्स AC आउटपुट सिग्नल. म्हणजे त्याच्या आउटपुटला काय आहे, AC सिग्नल आहे, आणि तो AC सिग्नल कशातून जनरेट झालेला आहे, फ्रॉम दिस VCC सप्लाय. Okay, so oscillator is a electronic device which generates AC output from your DC input signal without having any AC signal at its input side. म्हणजे इनपुटला कोणताच AC सिग्नल नसताना सुद्धा ऑसिलेटर हे असं एखादं इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे जे त्याच्या आउटपुटला AC सिग्नल जनरेट करतंय. आणि ते AC सिग्नल कसं जनरेट करतंय, तर या VCC सप्लाय थ्रू तो सिग्नल जनरेट करतंय. ओके, आता कळालंय? कोणाचं माईक चालू आहे? गुरव, तुम्हाला काय बोलायचंय का? ओके, मग आता हे नॉब्स कशासाठी आहेत, आउटपुट व्होल्टेज कंट्रोल आणि आउटपुट फ्रिक्वेन्सी कंट्रोल. जे काय ऑसिलेटरचा आउटपुट आहे त्या ऑसिलेटरचा आउटपुट काय असणार आहे, फॉर एक्झाम्पल वी विल कन्सिडर साइन वेव्ह. ही जी काही साइन वेव्ह आहे या साइन वेव्हचं जर तुम्हाला अँप्लिट्यूड चेंज करायचं असेल, ओके, म्हणजे टोटल व्होल्टेज जर चेंज करायचं असेल, दॅट व्होल्टेज इज चेंज बाय दिस नॉब. ओके, आणि जे काय आउटपुट फ्रिक्वेन्सी आहे, सॉरी आउटपुट सिग्नल आहे, त्या आउटपुट सिग्नलचं जर तुम्हाला फ्रिक्वेन्सी चेंज करायचं असेल तर फ्रिक्वेन्सी चेंज करण्यासाठी हे सेकंड नॉब आहे. म्हणजे हे नॉब चेंज करून तुम्ही त्या आउटपुट सिग्नलची फ्रिक्वेन्सी चेंज करू शकता, आणि वरचं नॉब यूज करून तुम्ही त्या आउटपुट सिग्नलचं व्होल्टेज चेंज करू शकता. ओके, आता कळालंय का ऑसिलेटर म्हणजे काय? येस मॅम. आता कोणाला काय डाऊट आहे का? बघा, 2 मार्कासाठी डेफिनेशन विचारलं जातं. रिटन एक्झाम जर असेल डिफाईन ऑसिलेटर, तर तुम्ही दोन्हीपैकी कुठलंही एक डेफिनेशन लिहू शकता. ड्रॉ अँड एक्सप्लेन जर म्हटले तर तुम्हाला ही डायग्राम काढणे इम्पॉर्टंट आहे. सो ही डायग्राम ड्रॉ करा, त्याच्यानंतर ना डेफिनेशन लिहा. डेफिनेशन लिहिल्यानंतर ना हे जे काही आउटपुट सिग्नल, सो ड्रॉ अँड एक्सप्लेन जर आलं तर तुम्हाला दोन्ही डेफिनेशन लिहिणं एक्सपेक्टेड आहेत. आणि लास्टला आउटपुट सिग्नलचं जे काही फ्रिक्वेन्सी आणि व्होल्टेज आहे ते कसं करतं ते सुद्धा तुम्हाला तिथे लिहिणं एक्सपेक्टेड आहे. ओके, MCQ एक्झाम जर झाली तर तुम्हाला सगळं डेफिनेशन लिहून an electronic circuit which produces periodic waveform is called as dash, आणि 4 ऑप्शन दिले जातील, ऑसिलेटर, फीडबॅक एम्प्लिफायर, लो पॉवर एम्प्लिफायर, हाय पॉवर एम्प्लिफायर. तर त्यातलं एक तुम्हाला प्रॉपर चूज करावं लागेल, किंवा दिलं जाईल अन ऑसिलेटर इज अ सर्किट डॅश, आणि 4 ऑप्शन दिले जातील, त्या 4 मधलं एक प्रॉपर ऑप्शन तुम्हाला चूज करता आलं पाहिजे. सो फर्स्ट ऑप्शन म्हणजे करेक्ट ऑप्शन असेल, इट जनरेट्स पिरियॉडिक वेव्हफॉर्म. सेकंड ऑप्शन असेल, इट जनरेट्स DC आउटपुट फ्रॉम युअर AC इनपुट, म्हणजे आउटपुटला तुमचं DC सिग्नल आहे आणि इनपुटला AC सिग्नल आहे, असं सुद्धा तुम्हाला इन्व्हर्ट करून किंवा ट्विस्ट करून तुम्हाला तिथं ऑप्शन्स दिले जातील. मग करेक्ट ऑप्शन काय आहे, फर्स्ट ऑप्शन, एकतर तो पिरियॉडिक वेव्हफॉर्म जनरेट करतो, आणि सेकंड करेक्ट ऑप्शन काय आहे, इट जनरेट्स AC आउटपुट सिग्नल फ्रॉम युअर DC इनपुट. आउटपुटला तुमचं AC सिग्नल असणार आहे आणि इनपुटला काय असणार आहे, DC इनपुट सिग्नल. दिस इज द सेकंड करेक्ट ऑप्शन. हे कळालंय का सगळ्यांना? भोसले, संकेत, संकेत भोसले, रिवाइज करा म्हटलं तर कळाले का आता?
सो ब्लॉक डायग्राम ऑफ ऍक्च्युअल ऑसिलेटर म्हणजे त्याच्या ऑसिलेटरच्या आतमध्ये काय आहे ते. ओके. Okay, so this is the block diagram of our oscillator. Okay. आता मगाशी जी ब्लॉक डायग्राम बघितली त्यात फक्त ऑसिलेटर होतं. तिथे आपण समजून घेतलं की नेमकं ऑसिलेटर म्हणजे काय. तर ऑसिलेटर हे फक्त वेव्हफॉर्म जनरेट करतं आणि डीसी कडनं एसी सिग्नल तो जनरेट करतं. हे ते बेसिक ब्लॉक डायग्राम बघितली. आता इंटरनल ब्लॉक डायग्राम ऑफ ऑसिलेटर म्हणजे ऑसिलेटरच्या आतमध्ये काय इंटरनल स्ट्रक्चर्स आहेत ते. ओके. सो ऑसिलेटर इट कन्सिस्ट ऑफ एम्प्लिफायर. सो फर्स्ट इज एम्प्लिफायर अँड सेकंड इज फीडबॅक सर्किट. ओके. आता मी फीडबॅक एम्प्लिफायर जेव्हा आपण स्टार्ट केलं तेव्हापासून मी म्हणते की देर आर टू टाइप्स ऑफ फीडबॅक एम्प्लिफायर. पॉझिटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर अँड नेगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर. सो होल युनिट नंबर 3 जे होता त्याच्यामध्ये आपण नेगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर स्टडी केले. जसे की काय म्हणते सिरियल इन पॅरलल का ते व्होल्टेज सिरीज, व्होल्टेज शंट, करंट सिरीज, करंट शंट. हे जे काय आपण 4 टाइप्स बघितले. व्होल्टेज सिरीज फीडबॅक एम्प्लिफायर, व्होल्टेज शंट फीडबॅक एम्प्लिफायर, करंट सिरीज फीडबॅक एम्प्लिफायर अँड करंट शंट फीडबॅक एम्प्लिफायर. हे सगळे कशाचे टाइप्स होते तर नेगेटिव्ह फीडबॅक. ओके. दे वर दी नेगेटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर्स. आणि तेव्हा मी म्हणत होते की युनिट नंबर 4 पूर्ण तुमच्या पॉझिटिव्ह फीडबॅक एम्प्लिफायर वरती आहे. ओके. म्हणजे ऑसिलेटर्स जे आहेत ते पॉझिटिव्ह फीडबॅक वरती वर्क करतात. ओके. आता फीडबॅक म्हटलं की काय आलं पाहिजे. एक एम्प्लिफायरचं सर्किट आणि एक फीडबॅकचं सर्किट. देअरफॉर इन दिस इंटरनल डायग्राम ऑफ द ऑसिलेटर देयर इट कन्सिस्ट ऑफ वन एम्प्लिफायर सर्किट अँड वन फीडबॅक सर्किटरी. ओके. सो दिस एम्प्लिफायर कस्तुरे कस्तुरे तुमचं लास्ट लेक्चरला पण असं झालं होतं. विश्वास खूप महत्वाचा. कस्तुरे सुमित माईक बंद करा. Okay. So in internal it consists of
अँप्लिफायर आणि फीडबॅक सर्किटरी. जेव्हा आपण म्हणतो फीडबॅक अँप्लिफायर तर तिथं दोन एलिमेंट्स कंटिन्युअसली प्रेझेंट असणार आहेत. एक तर अँप्लिफायर सर्किट आणि सेकंड इज द फीडबॅक सर्किट. बिकॉज वी आर सेइंग दॅट सम पार्ट ऑफ आउटपुट इज अगेन फीडबॅक टू द इनपुट. देअरफॉर इट इज कॉल्ड एज फीडबॅक अँप्लिफायर. आपण त्याला काय म्हणतो, सम पार्ट ऑफ आउटपुट म्हणजे आउटपुटचं थोडेसे सॅम्पल्स हे आपण फीडबॅक सर्किटरी थ्रू अगेन आपण अँप्लिफायरच्या इनपुटला देतो. त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो, फीडबॅक अँप्लिफायर असं म्हणतो. ओके, सो इट कंटेन्स टू मेन टाइप्स, नेगेटिव्ह फीडबॅक अँड पॉझिटिव्ह फीडबॅक. सो इन नेगेटिव्ह फीडबॅक आपण काय बघितलं होतं बघा, नेगेटिव्ह फीडबॅक मध्ये तुमचं गेन डिक्रीज होत आहे. Okay, in negative feedback amplifier, what you have seen that the gain of amplifier reduces. Okay, then noise and distortion, these all gets reduces. Okay, bandwidth increases, bandwidth increase होते तुमची. ओके नाही, अजून काय होतं बघा, स्टॅबिलायझेशन इन्क्रीज होते. ओके, स्टॅबिलायझेशन ऑफ गेन, तुमचं जे काही आउटपुट आहे आउटपुटचं गेन काय होतं तुमच्या नेगेटिव्ह फीडबॅक मध्ये स्टॅबिलाइज राहते. आता ह्याचं थोडस उलट म्हणजे द गेन ऑफ अँप्लिफायर इन्क्रीजेस इन युअर ऑसिलेटर. ऑसिलेटर मध्ये काय होतंय, तुमच्या सर्किटचं गेन हे इन्क्रीज होत आहे. आता इन दिस ऑसिलेटर द फेज शिफ्ट शुड बी ऑलवेज 0 डिग्री. ओके, म्हणजे हे जे काही तुमचं अँप्लिफायरचं 180 डिग्री फेज शिफ्ट जनरेट करतं, देन तुमचं फीडबॅक ऑसिलेटर सम फेज शिफ्ट जनरेट करतंय, तर टोटल तुमच्या सर्किटरीची फेज शिफ्ट किती असली पाहिजे, 0 डिग्री और नथिंग बट इट इज ऑल्सो कॉल्ड एज 360 डिग्री. Therefore, the total phase shift between this circuit, it should be either 0 degree or 360 degree. Okay. And then some sample outputs are given as an input to the amplifier. आता तुम्हाला इथं कुठंच दिसत नाहीये बघा, अँप्लिफायरला सेकंडरी इनपुट आहे. अँप्लिफायरला कुठलंच सेकंडरी इनपुट नाहीये. जे काही तुमच्या अँप्लिफायरचं आउटपुट आहे तेच आउटपुट ऍज अन इनपुट म्हणून दिलेलं आहे. इथं दुसरं कुठलंच इनपुट तुमच्या अँप्लिफायरला नाहीये. सो अँप्लिफायरचं इनपुट इज नथिंग बट युअर फीडबॅक व्होल्टेज, अँड फीडबॅक व्होल्टेज इज नथिंग बट feedback voltage is equal to output voltage multiplied by beta factor. Okay, so output multiplied by feedback factor. Feedback factor is the feedback ratio of this feedback circuitry, and this VI is nothing but VF in your oscillator. Oscillator मध्ये काय असणार तुमचं, feedback voltage तुमचं इनपुट व्होल्टेज असणार आहे. ओके, आणि टोटल फेज शिफ्ट किती असणार आहे, टोटल फेज शिफ्ट इन युअर होल सर्किट इट इज आयदर 0 डिग्री और 360 डिग्री, and it works on principle of positive feedback amplifier. म्हणजे तुमचं जे काही व्होल्टेज सिरीज व्होल्टेज शंट, करंट सिरीज करंट शंट, हे जे सर्किट्स होते हे कशावरती वर्क करत होते, तर नेगेटिव्ह फीडबॅक अँप्लिफायर वरती वर्क करत होते. तसं ऑसिलेटर कशावरती वर्क होते, तर ऑसिलेटर हे पॉझिटिव्ह फीडबॅक अँप्लिफायर वरती वर्क होते. पॉझिटिव्ह फीडबॅक अँप्लिफायर म्हणजे काय, तर द फेज शिफ्ट बिटवीन युअर सर्किट इट आयदर 0 डिग्री और इट इज 360 degree, whereas in negative feedback amplifier the phase shift is 180 degree. So the total तुमच्या सर्किट मधली फेज शिफ्ट किती असणार आहे तिथं, 180 डिग्री. कळाले का हे डायग्राम, कळाली का कशी आहे? Yes, ma'am. So first block is amplifier, second block is feedback circuitry. Amplifierचं जे काही आउटपुट आहे तेच फीडबॅक सर्किटरी थ्रू परत अँप्लिफायरच्या इनपुटला दिलेलं आहे. ओके, आणि इथं हे जे काही अँप्लिफायर आणि फीडबॅक सर्किटरी मध्ये जे काही आपण आउटपुट परत इनपुटला दिलेलं आहे, तर तिथं आपण फेज शिफ्ट जी आहे ती फेज शिफ्ट 0 डिग्री और 360 डिग्री आपण मेंटेन ठेवतो. ओके, कंटिन्युअसली आपण 0 डिग्री फेज शिफ्टने सिग्नल आपण आउटपुट सिग्नल परत इनपुटला सेंड करतो. 0 डिग्री म्हणजेच काय, तर 360 डिग्री. आणि इथे जे काही फीडबॅक सिग्नल आहे, फीडबॅक सिग्नल इज नथिंग बट आउटपुट multiplied by your feedback ratio, and that feedback voltage is nothing but your input signal. आणि ह्या अँप्लिफायरला स्टार्ट करण्यासाठी आपण इथे VCC तर देतोच. ओके, पण ते आपण ब्लॉक डायग्राम मध्ये इथं दाखवलेलं नाहीये. म्हणजे होल सर्किट तुमचं काय होणार आहे, आधी VCC वरती चालू होणार, स्टार्ट झाल्यानंतर जे काही आउटपुट सिग्नल आहे ते मग आपण इनपुटला देतो. आणि दिस
And the output given to the input side, it works on the principle of positive feedback amplifier. And in this positive feedback amplifier, the gain of this circuit, it increases. Means oscillatorचं output काय होतं? Continuously तुम्हाला increasing order मध्ये भेटतं. ओके, किंवा तुम्हाला स्टेबल ऑर्डर मध्ये भेटतं. ह्याच्यात काही डाऊट आहे का? ओके, नेक्स्ट, वाय देर इज अ नीड ऑफ ऑसिलेटर. ऑसिलेटरची गरज काय आहे मग? आता ऑसिलेटर म्हणजे काय ते कळालं तुम्हाला? ऑसिलेटर म्हणजे काय करतं? ऑसिलेटर म्हणजे फ्रिक्वेन्सी जनरेट करतात, वेगळे वेगळे फ्रिक्वेन्सी करतात. मग असे वेगळे वेगळे फ्रिक्वेन्सी जनरेट करायचं नीड काय आहे? कॅन एनीवन टेल मी? कोणी सांगू शकेल का का गरज आहे ऑसिलेटरच्या नीडची? सांगू शकेल का कोणी? एनीवन गेस तरी करा. फ्रिक्वेन्सी आपल्याला कुठे कुठे डीसी लागते सिग्नल सांगा मला. एसी मध्ये करायसाठी. डीसी सिग्नल एसी मध्ये करायसाठी. हा, ओके. अजून एसी करतो म्हणजेच काय करतो आपण? फ्रिक्वेन्सी जनरेट करतो, हो की नाही? असं घेऊया किंवा ओके, वेगळे वेगळे फ्रिक्वेन्सी. आता ही फ्रिक्वेन्सी वेगळी आहे, ही फ्रिक्वेन्सी वेगळी आहे. ओके, ही फ्रिक्वेन्सी वेगळी असणार. ओके, डीसीचे एसी मध्ये कन्वर्ट करतो म्हणजेच काय करतो आपण? फ्रिक्वेन्सी जनरेट करतो. मग फ्रिक्वेन्सी आपल्याला कुठे कुठे लागतात? कुठे लागते फ्रिक्वेन्सी? हे जे काय मी तुमच्याशी बोलतीये, ओके, फॉर एक्झाम्पल तुमच्या स्क्रीनवरती व्हिडिओ दिसतोय, मी इथून बोलतेय, तुम्हाला ऑडिओ पण ऐकू येतं. ते ऑडिओ ट्रॅव्हल होताना इलेक्ट्रिकल सिग्नल्स मध्ये ट्रॅव्हल होतात. ओके, आणि जिथं वायरलेस कम्युनिकेशन असतं तिथं कुठल्या सिग्नल्स मध्ये ट्रॅव्हल होतात? डीसी सिग्नल. डीसी सिग्नल मध्ये. वायरलेस कम्युनिकेशन म्हणजे तिथं वायरचं कनेक्शन नाहीये, तिथं कुठल्या सिग्नल मध्ये ट्रान्समिट होतात आपले सिग्नल? इन द फॉर्म ऑफ फ्रिक्वेन्सी. तुम्ही आता पीईसी मध्ये शिकताय ना, पीईसी मध्ये मॉड्युलेटिंग सिग्नल, कॅरियर सिग्नल शिकताय का तुम्ही? मॉड्युलेशन झाले तुम्हाला? मॉड्युलेशन झाले का तुम्हाला प्रिन्सिपल ऑफ इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशन मध्ये? येस मॅम. हा, तिथं तुम्ही काय बघता? एक तुमचं मॉड्युलेटिंग सिग्नल आहे ज्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन आहे जी तुम्हाला पाठवायची आहे, आणि सेकंड आपण काय करतो? कॅरियर सिग्नल सेंड करतो, हो की नाही? मग ते जे काही सिग्नल्स आहेत ते कोण जनरेट करतं? तर तुमचं ऑसिलेटर जनरेट करतो. म्हणजे ऑसिलेटर हे तुमच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स इक्विपमेंट मध्ये जे लागतं, जिथे जिथे तुम्हाला फ्रिक्वेन्सी लागते. फॉर एक्झाम्पल मोडेम. ओके, मोडेम घ्या किंवा तुमचं मायक्रो कंट्रोलर घ्या. ओके, आता नेक्स्ट सेमिस्टरला तुम्हाला मायक्रो कंट्रोलर सब्जेक्ट आहे. सो मायक्रो कंट्रोलर म्हणजे काय? तर 8051 ची आयसी आहे आणि ती क्लॉक सिग्नल्स वरती वर्क करते. मग क्लॉक सिग्नल्स म्हणजे काय? हे क्लॉक सिग्नल्स म्हणजे काय? इज नथिंग बट फ्रिक्वेन्सी. आणि ही फ्रिक्वेन्सी कोण जनरेट करतं? तर ऑसिलेटर जनरेट करतो. मग तिथं आपण 12 मेगाहर्ट्जचं क्रिस्टल ऑसिलेटर, म्हणजे आता ऑसिलेटरचे परत टाइप्स आहेत. ओके, तर इथं मायक्रो कंट्रोलरला आपण क्रिस्टल ऑसिलेटर कनेक्ट करतो. म्हणजे जिथे जिथे फ्रिक्वेन्सी लागते तिथे तिथे ऑसिलेटर लागतं. फॉर एक्झाम्पल मोडेम. मोडेम काय करतं? तर इट जनरेट्स दी फ्रिक्वेन्सी. ओके, तुमच्या ब्रॉडबँडची किंवा तुमच्या डेटा कम्युनिकेशनची फ्रिक्वेन्सी जनरेट करते. तर तिथं सुद्धा काय असणार आहे? इट कंटेन्स ऑसिलेटर. और ऑल इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट्स विच नीड्स दी फ्रिक्वेन्सी ऍट दॅट टाइम ऑसिलेटर इज यूज. ओके, जिथे जिथे तुम्हाला फ्रिक्वेन्सी लागते तिथे तिथे तुम्हाला ऑसिलेटरची गरज पडते, कारण की ऑसिलेटर काय करतं? फ्रिक्वेन्सी जनरेट करते. कळालं? कळाले का? कम्युनिकेशन सर्किट्स मध्ये वगैरे सगळीकडे ऑसिलेटरची गरज आहे. आता ऑसिलेटर म्हणजे काय तुम्हाला कळालं, ओके नाही? ऑसिलेटर काय करतो? तर फ्रिक्वेन्सी जनरेट करतो. ओके, नाव वी विल सी व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन एम्प्लिफायर अँड ऑसिलेटर. आता एवढे 3 चॅप्टर्स तुम्ही काय स्टडी केलं? तर तुम्ही एम्प्लिफायर स्टडी केलं. ओके,
मग अँप्लिफायर मधला आणि ऑसिलेटर मधला काय फरक आहे ते आपण बघूयात. ओके. Okay. Now first parameter is block diagram. Okay, amplifierचं block diagram and oscillatorचं block diagram. आता block diagram कसं असणार बघा. So amplifier it contains input and it so it receives input and it gives output signal. Okay. Okay. हे झालं तुमच्या अँप्लिफायरचं. ऑसिलेटर मध्ये काय असणार आहे? ऑसिलेटर मध्ये feedback circuitry. So it generates the output signal from the DC input and that DC is again given as an input. Okay. म्हणजे ऑसिलेटरला आपण कुठे आपला AC सप्लाय देत नाहीये. whereas amplifier मध्ये AC इनपुट दिलेला आहे आणि मग तुम्हाला amplified AC आउटपुट भेटतंय. whereas in oscillator we are generating the AC signal from our DC source. Okay. Then second point काय असणार आहे? Definition. So you can tell definition from this block diagram. So amplifier is an electronic circuit which generates amplified AC signal from the weak signal. Okay, weak signal साठी काय करतात? Amplify signal generate करतात. Oscillator काय करतात? Oscillator it generates the oscillations, means it generates the frequency. Okay. Next, feedback type. Okay, the block diagram. Feedback type. Okay. Amplifier मध्ये कुठला feedback यूज करतो आपण? पॉझिटिव्ह फीडबॅक का नेगेटिव्ह फीडबॅक वापरतो? पॉझिटिव्ह. निगेटिव्ह. अँप्लिफायर मध्ये आपण नेगेटिव्ह फीडबॅक वापरतो. आता सांगितले की मी अँप्लिफायर मध्ये आपण नेगेटिव्ह फीडबॅक वापरतो. ओके. आणि ऑसिलेटर मध्ये आपण काय करतो? पॉझिटिव्ह फीडबॅक वापरतो. म्हणजे आता मी म्हटले ना की ऑसिलेटर मध्ये 0 डिग्री किंवा 360 डिग्री फेज शिफ्ट असते आणि इट वर्क्स ऑन पॉझिटिव्ह फीडबॅक अँप्लिफायर. इट वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ पॉझिटिव्ह फीडबॅक. आणि जे काय आपण आतापर्यंत सगळे पाहिले होते म्हणजे थर्ड चॅप्टर मध्ये ते सगळे काय होते? नेगेटिव्ह फीडबॅक अँप्लिफायर्स होते. ओके. देन फेज शिफ्ट. ओके. अँप्लिफायर मध्ये नेगेटिव्ह फीडबॅक मध्ये किती डिग्री फेज शिफ्ट होते? मी आता सांगितलं 180 डिग्री. 180 degree. Correct. Good. So the phase shift between amplifier is 180 degree, whereas the phase shift in oscillator is मध्ये किती डिग्री फेज शिफ्ट होते? 360. 360 degree. Good. Either 0 degree or 360 degree. Both are equivalent. So इथे लिहिताना पण काय लिहायचं? 0 degree or 360 degree. कारण की 0 डिग्री वरती पण सेम सिग्नल अराइव्ह होतं आणि 360 डिग्रीला पण सेम सिग्नल अराइव्ह होतं. ओके. नेक्स्ट, इनपुट सिग्नल रिक्वायर्ड और नॉट रिक्वायर्ड. ओके. एम्प्लीफायरला इनपुट सिग्नल रिक्वायर्ड आहे का? नाहीये. सॉरी, आहे. एम्प्लीफायरला इनपुट सिग्नल रिक्वायर्ड आहे. जे सिग्नल आपल्याला एम्प्लिफाय करायचं आहे ते आपल्याला तिथे लागणार. Therefore, input signal is required in your amplifier. आणि ऑसिलेटर मध्ये इनपुट सिग्नलची गरज आहे का? आपण इथे काय केलेलं आहे? फीडबॅक सिग्नलच इनपुट म्हणून दिलेला आहे. So that feedback signal is achieved from your output signal. मग इथं एक्सटर्नल इनपुट आपण दिलेला आहे का ऑसिलेटर मध्ये? नाही दिलं. Therefore, input signal is not required in your oscillator.
Okay. Next. Gain. Now gain of the negative feedback amplifier and gain of positive feedback amplifier. So gain of amplifier and gain of oscillator. Negative feedback amplifier चे gain increase होते का decrease होते? Decrease. Decrease होते. Okay. So the gain decreases, whereas the gain of oscillator चे gain आता नेगेटिव्हच्या विरुद्ध पॉझिटिव्ह फीडबॅक वापरलाय म्हणजे ऑसिलेटरचे गेन इन्क्रीज होणार का डिक्रीज होणार? Increase. It Increase. increases. Therefore, the gain of oscillator increases. And last, applications. Okay. Now, the applications of amplifier. Amplifier आपण कुठे कुठे वापरतो? ट्यून्ड एम्प्लिफायरचे एक्झाम्पल सांगा मला. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला ट्यून्ड एम्प्लिफायरचे एक एक्झाम्पल देत असते बघा. आठवते का कुणाला? ट्यून्ड एम्प्लिफायर. ओके, बेसिक आपला एम्प्लिफायर कुठे वापरतो? बऱ्याच जणांनी मायक्रो प्रोजेक्टचं टायटल पण सिलेक्ट केलंय. LC tank. एलसी टँक म्हणजेच काय असतं ते? एलसी टँक म्हणजे ट्यून्ड एम्प्लिफायर म्हणजे काय? रेडिओ. बेसिक ऍप्लिकेशन रेडिओ. हो की नाही? रेडिओ मध्ये काय होतं? ट्यून्ड सर्किटरीची फ्रिक्वेन्सी आपण नॉर्मल इनपुट फ्रिक्वेन्सी सोबत मॅच केली की ती तुम्हाला ऐकायला भेटते. सो रेडिओ इज द एक्झाम्पल, PA सिस्टीम इज द एक्झाम्पल, टेलिव्हिजन इज द एक्झाम्पल. ओके. टीव्ही मध्ये सुद्धा तुम्हाला साईडला स्पीकर्स असतात. स्पीकर म्हणजे काय असतात? एम्प्लिफायर असतात. तुमचे सिग्नल जे रिसीव्ह झालेले आहेत त्याला एम्प्लिफाय करून तुम्हाला मग ते लाऊडस्पीकर वरती ऐकायला भेटतं. Therefore, रेडिओ, टीव्ही, PA systems are the examples of amplifier. आता ऑसिलेटर. ऑसिलेटर कुठे कुठे वापरतात? आता सांगितलं, जिथं जिथं फ्रिक्वेन्सी लागते तिथं तिथं आपल्याला ऑसिलेटर लागतात. म्हणजे कुठं तर एक मायक्रो कंट्रोलरचं एक्झाम्पल दिलं, एक तुमचं काय मोडेमचं एक्झाम्पल दिलं. ओके नाही ना? डिजिटल वॉच. ओके, आता बरेच जण डिजिटल वॉच वापरतात. डिजिटल वॉच, अॅनालॉग वॉच मध्ये आणि डिजिटल वॉच मध्ये हाच फरक आहे. अॅनालॉग वॉच मध्ये तुम्हाला मेकॅनिकल सर्किट असतं आतमध्ये. डिजिटल वॉच मध्ये फ्रिक्वेन्सी असते आणि त्या फ्रिक्वेन्सीच्या ऑपरेटिंग वरती तुम्हाला मग LCD वरती ते टाइम डिस्प्ले करते. Therefore, मायक्रो प्रोसेसर, मायक्रो कंट्रोलर, डिजिटल वॉच. String instrument. काय म्हणतात? String instruments. स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट्स किंवा तुमचे काय म्हणूया कम्युनिकेशन डिव्हाइसेस. तुम्ही जर PEC घेतलं तर सगळ्या कम्युनिकेशन डिव्हाइसेस मध्ये तुम्हाला काय लागतात तर फ्रिक्वेन्सी लागते. सो जिथं जिथं फ्रिक्वेन्सी लागते तिथं तिथं ऑसिलेटर यूज होते. ओके, मग ह्याच्यावरनं तुम्हाला डिफरन्स कळाला की एम्प्लिफायर म्हणजे काय आणि ऑसिलेटर म्हणजे काय. ओके, सो मेन दोन्हीवरती सुद्धा तुम्हाला MCQ पडू शकतात ह्या सगळ्या पॉइंट्स वरती. ही डायग्राम दाखवून तुम्हाला आयडेंटिफाय दी डायग्राम. ओके, सो दिस बिलो डायग्राम इज कॉल्ड ॲज. मग तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले जातील, आयदर एम्प्लिफायर, ऑसिलेटर, व्होल्टेज रेग्युलेटर, स्टॅबिलायझर. काही नाव दिलं जाईल त्याच्यामधनं तुम्हाला त्याचं करेक्ट ऑप्शन चूज करायचं आहे. तसंच ऑसिलेटर साठी सुद्धा. ओके, आता तुम्हाला कन्फ्युजिंग करण्यासाठी अजून एक डायग्राम असू शकते. ओके, आता ही झाली तुमच्या ऑसिलेटरची डायग्राम. तुमच्या एम्प्लिफायरची डायग्राम बघा काय असणार आहे. इकडचं थोडस मी खोडते. ओके, आता या दोन्ही डायग्राम मध्ये काय फरक आहे सांगा मला. ओके, इथे एक डायग्राम आहे आणि इथे खाली एक डायग्राम ड्रॉ केली आहे. दोन्ही डायग्राम मध्ये काय फरक आहे सांगा मला. ओके, बोथ आर द फीडबॅक एम्प्लिफायर्स. ओके, आउटपुट इज अगेन फीडबॅक टू इनपुट. इथं सुद्धा
output is feedback to input. Just this is negative feedback amplifier and this diagram is positive feedback amplifier. दोन्ही मध्ये काय फरक आहे ते सांगते. इथे नेगेटिव्ह फीडबॅकला VS हे इनपुट म्हणून दिलेलं आहे, जे की तुमच्या VF सोबत ऍड होऊन तुमच्या सबस्ट्रॅक्ट होऊन तुमच्या काय होतं इनपुटला जातं ऍम्प्लिफायरच्या. वेअरएज इथं कुठलाच इनपुट सिग्नल नाहीये. द ओनली इनपुट सिग्नल इज नथिंग बट युअर फीडबॅक सिग्नल ऍक्ट्स ऍज द इनपुट सिग्नल. त्यामुळे डायग्राम मध्ये कन्फ्युज होऊ नका. ओके, जर एक्सटर्नल इनपुट दिलं असेल तर ते काय असणार तुमचा नेगेटिव्ह फीडबॅक ऍम्प्लिफायर. आणि समजा इथली लाईन जर मी खोडली, ओके, इथलं फक्त VS इनपुट सिग्नल जर मी खोडलं तर हे काय होतं पॉझिटिव्ह फीडबॅक ऍम्प्लिफायर. ओके, त्यामुळे डायग्राम मध्ये कन्फ्युज होऊ नका. ऍम्प्लिफायर हे नेगेटिव्ह फीडबॅक वरती ऑपरेट होत आहे, ऑसिलेटर हे पॉझिटिव्ह फीडबॅक वरती ऑपरेट होत आहे. ऍम्प्लिफायर मध्ये फेज शिफ्ट कितीच असतं तर 180 डिग्रीच असतं. ऑसिलेटर मध्ये फेज शिफ्ट 0 और 360 डिग्रीच असतं. ओके, 0 डिग्री and 360 डिग्री इज वन अँड दी सेम. ओके, देन ऍम्प्लिफायर मध्ये इनपुट सिग्नल लागतं का तर ऑब्विसली द इनपुट सिग्नल इज रिक्वायर्ड बिकॉज दॅट इनपुट सिग्नल इज टू बी ऍम्प्लिफाईड. whereas इन ऑसिलेटर इनपुट सिग्नल लागणार आहे का तुम्हाला? इनपुट सिग्नल लागत नाही, बिकॉज आपण काय करतो जे काही डीसी इनपुट सिग्नल आहे त्या डीसी इनपुट सिग्नलचं आपण एसी मध्ये कन्वर्ट करतो. पण ते डीसी इनपुट सिग्नल हे त्या ट्रान्झिस्टर सर्किटरीला ऑन करण्यासाठी असतं, जे की आपण इथं ऍम्प्लिफायर मध्ये सुद्धा देतो. ऍम्प्लिफायर मध्ये पण आपण काय करतो ट्रान्झिस्टरला VBB आणि VCC सप्लाय देतो. ते कशासाठी देतो? ट्रान्झिस्टरला बायसिंग करण्यासाठी, प्रॉपर बायसिंग, बेस टू इमिटर आणि कलेक्टर टू बेस जंक्शन फॉरवर्ड आणि रिव्हर्स बायस करण्यासाठी आपण देतो. म्हणजे ट्रान्झिस्टरला ऑपरेट करण्यासाठी आपण ते सप्लाय देतो. तो सप्लाय आपण इथं या ऑसिलेटर मध्ये ऍम्प्लिफायरला देतो. तर ट्रान्झिस्टर ऑन झाल्यानंतर ना फ्रिक्वेन्सी जनरेट होते आणि तीच फ्रिक्वेन्सी आपण फीडबॅक म्हणून देतो. ओके, पण ऍम्प्लिफायर मध्ये ऍम्प्लिफिकेशन करतो आपण, इनपुट सिग्नल्सची स्ट्रेंथ वाढवतो. मग कुठल्या ज्या इनपुट सिग्नलची आपल्याला फ्रिक्वेन्सी किंवा स्ट्रेंथ वाढवायची आहे ते इथं इनपुट म्हणून आपल्याला लागतं. ओके, आणि लास्ट काय बघितलं आपण गेन. तर नेगेटिव्ह फीडबॅक ऍम्प्लिफायर मध्ये गेन रिड्यूस होतो. आपण त्याच्यावरती न्यूमेरिकल्स वगैरे सॉल्व्ह केलेले आहेत. whereas ऑसिलेटर मध्ये आपलं गेन इन्क्रीज होते. आपण ह्या ऑसिलेटरचे पण एक्झाम्पल सॉल्व्ह करू, त्याचे टाइप्स बघू, तिथं तुम्हाला कळेल की गेन कसं इन्क्रीज होते. नेक्स्ट ऍप्लिकेशन ऑल काय म्हणूया, जिथं जिथं ऑडिओ फ्रिक्वेन्सी आहे, व्हिडिओ फ्रिक्वेन्सी आहे, तिथे तुम्हाला हे ऍम्प्लिफायरची गरज पडते. फॉर एक्झाम्पल रेडिओ, टेलिव्हिजन, देन युअर PA सिस्टीम, इलेक्ट्रॉनिक्स डिव्हाइसेस मध्ये पण आपल्याला ऍम्प्लिफायर्स लागतात, कारण की आपल्याला स्ट्रेंथ सिग्नलची इन्क्रीज करायची असते. आणि ऑसिलेटर कुठं यूज होतात तर सगळ्या डिजिटल सिस्टीम्स मध्ये ऑसिलेटर यूज होतात आणि तुमच्या कम्युनिकेशन इक्विपमेंट्स मध्ये. त्याच्यामध्ये कोणाला काही डाऊट आहे का? डाऊट आहे का कुणाला? कळाले का? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay, so we will stop here today, and from next lecture we will see how it works on positive feedback amplifier and what is the criteria for the oscillations. Okay, आपण म्हणतो ना की amplifier आहे, सो इथं समजा नेगेटिव्ह फीडबॅक मध्ये पण ऍम्प्लिफायर आहे, फीडबॅक सर्किटरी आहे. त्यांनी नेगेटिव्ह फीडबॅक काय करतो, आलेल्या इनपुटचं ऍम्प्लिफिकेशन करून देते. मग इथं ऑसिलेटर मध्ये सुद्धा सिग्नल ऍम्प्लिफाय होतं. मग ऑसिलेशन्स कसं जनरेट करतं, तर ती काय कंडिशन आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. ओके, सो वी विल स्टॉप हिअर टुडे. कोणाला काही डाऊट असेल तर विचारा. कळालं का शिकवलेलं? Yes, ma'am.